निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार मंडळी, आज स्वामी विवेकानंद केंद्र पुणे प्रकाशन विभाग यांनी मृणालिनीताई चितळे लिखित स्वातंत्र्य लढा सहभाग आणि चिंतन या पुस्तकाविषयी त्यांच्याशी मनमोकळ्या गप्पा मारण्याची संधी मला दिली, म्हणून मी मंजुषा लिमये प्रथम केंद्राचे आभार मानते। आणि आज मृणालिनीताई अतिशय चतुरस्त्र व्यक्तिमत्व अशा एक रणरागिणीच, आणि त्यांचं लेखन क्षेत्रात काम खूप मोलाचं आहे आणि अनेक पुस्तकं त्यांनी लिहिली आहेत, पण हे पुस्तक हे खरंच आदर्श असं पुस्तक आहे, तर त्या संबंधी चर्चा करायला आपल्याला अधिक आवडेल। पण तत्पूर्वी त्यांनी सांगितल्यामुळे मी छोटीशी त्यांची ओळख तुम्हाला आता करून देते। मृणालिनीताई यांनी अनेक कथा, ललितलेख, नाटुकली असे विविध लेखन केले, आणि असं असून सुद्धा महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या संचालक पदावर त्या 12 वर्ष कार्यरत होत्या, आणि तसं अनेक विविध ठिकाणी आणि विविध पदांवर त्यांनी काम केलेलं आहे। त्यांना अनेक पुरस्कार मिळाले, आणि त्या पुरस्काराची यादी इतकी मोठी आहे की सगळे सांगत बसणं तर आत्ता शक्य नाही, कारण आता आपल्याला मुख्य पुस्तकावर चर्चा करायची। तरी पण महत्वाचं म्हणजे पुणे महानगरपालिकेतर्फे सामाजिक कामासाठी गौरव पदक देऊन त्यांचा सन्मान केलेला आहे। आणि अजून एक म्हणजे त्यांच्यासाठी म्हणण्यापेक्षा आपल्यासाठी खरंच खूप महत्वाचं आणि एक छान गोष्ट म्हणजे हॉटेल श्रेयस ह्या त्यांच्या घरचाच व्यवसाय आहे, आणि त्याच्यात त्या सक्रिय सहभागी असतात। म्हणजे सगळ्या दरडीवर त्यांनी उत्तमपणे काम सांभाळलेलं आहे, हेच आपल्याला ह्याच्यातून दिसतं। तर मृणालिनीताई, आज तुमच्याशी गप्पा मारायला मला तर खूप आवडणार आहे, मलाही आवडणार आहे, दर्शकांना ऐकताना सुद्धा खूप आवडेल। तर आपण सुरुवात करू। विषयच तसा आहे। हो, भगिनी निवेदिता हा विषय सगळ्यांना आवडेल, रुचेल असाच आहे। खरंय। तर हे पुस्तक विवेकानंद केंद्राच्या प्रकाशन विभागातर्फे प्रकाशित झालंय तुमचं। तर मला म्हणजे या केंद्राची थोडी माहिती, म्हणजे ह्या केंद्राशी तुम्ही कशा काय जोडला गेलात? कारण तुमचं साहित्य हे खूप वेगळ्या क्षेत्रातलं, म्हणजे वेगवेगळ्या कथा, वेगवेगळं काम आहे तुमचं, तर मग ह्यासाठी कशा तुम्ही जोडला गेलात? बरोबर आहे, या केंद्राशी त्याचा माझा प्रत्यक्ष संबंध नव्हता, पण माहिती खूप होती, केंद्राविषयी आदरही मनात होता। तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, आपल्या सगळ्यांना, की 12 जानेवारी 1963 रोजी ही विवेकानंदांची जन्मशताब्दी वर्ष होतं, आणि त्या निमित्तानं एक त्यांच्यासाठी त्यांचं स्मारक उभं करावं अशी कल्पना मनात आली। वा. आणि एकनाथजी रानडे आणि त्यांच्या सहकार्याने कन्याकुमारीच्या समुद्रात ज्या शिलेवर
विवेकानंदांनी 3 दिवस आणि 3 रात्री तप केलं होतं. त्या शिलेवर स्मारक उभं करायचं ठरवलं आणि अतिशय अभिनव अशी कल्पना त्यांनी राबवली होती. सगळ्या भारतीयांना आवाहन करून ₹1 वर्गणी द्यायला त्यांनी सांगितलं आणि इतका उत्तम प्रतिसाद मिळाला की बघता बघता ते स्मारक उभं राहिलं. पण हे स्मारक उभं करून तेवढंच पूर्ण म्हणजे विवेकानंदांचे विचार पोचणं हे जास्त महत्वाचं आहे बरोबर. असं एकनाथजींना वाटत होतं. त्यामुळे त्यांनी विवेकानंद केंद्राची स्थापना केली. म्हणजे स्वामीजींचे जे विचार आहेत की मानव सेवा हीच माधव सेवा म्हणजे ईश्वर सेवा, हे विचार पोचवण्यासाठी हे केंद्र आज कार्यरत आहेत. त्याच्या अनेक शाखा आहेत. काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत त्याच्या शाखा आहेत. विविध उपक्रम ते राबवतात. उदाहरणार्थ योगाभ्यास, संस्कार, शिक्षण, सेवा कार्य याविषयीची ती शिबिरं घेतात. अभ्यासक्रम तर असतातच आणि मुख्य म्हणजे त्यांचा अतिशय उत्तम असा प्रकाशन विभाग आहे. हो, खरंय. त्याच्यातर्फे मासिकं, पुस्तकं दैनंदिनी ते प्रकाशित करत असतात आणि मराठी प्रकाशन विभागातर्फे आतापर्यंत 100 पेक्षा अधिक पुस्तकं प्रकाशित झाली आहेत आणि या प्रकाशन विभागातर्फेच हे पुस्तक प्रकाशित झालंय. खरंच किती स्तुत्य उपक्रम प्रकाशन विभाग पण करतोय हे आपल्याला याच्यावरनं कळतंय. पण या पुस्तकाचं म्हणजे नेमकं या पुस्तकाचं काम तुमच्याकडे कसं आलं? म्हणजे त्याच्या मागे कोण व्यक्ती आहे? त्याचं काय झालं, 2017 साली भगिनी निवेदिता यांचं ते 150वं वर्ष होतं. त्या जन्माला आल्या ते 150वं वर्ष होतं. 1867 सालचा त्यांचा जन्म आणि त्या निमित्ताने त्यांचं संपूर्ण व्यक्तिमत्व, त्यांचं बहुआयामी व्यक्तिमत्व शब्दबद्ध करावं असं प्रकाशन विभागाचे प्रमुख सुधीर जोगळेकर यांनी ठरवलं आणि एका पुस्तकात ते बंदिस्त होणं शक्यच नव्हतं. त्यामुळे 4 पुस्तकांचा संच काढायचं त्यांनी ठरवलं. एक निवेदितांचं मूल्यविषयक विचार, एक शिक्षण विषयक विचार होते. त्यांना कलाक्षेत्राची चांगली जाण होती, त्याविषयी एक पुस्तक होतं आणि स्वातंत्र्य लढ्यातील त्यांचा सहभाग, असे 4 पुस्तकं प्रकाशन विभागातर्फे प्रकाशित झाली. सुधीर जोगळेकरांनी माझं आधीचं लेखन वाचलेलं होतं, त्यामुळे या पुस्तकासाठी त्यांनी ते काम माझ्यावर सोपवलं. अतिशय छान. आणि इतकं पुस्तक सुरेख तुम्ही लिहिलेलं आहे. मी सुद्धा या निमित्ताने तुमचं पुस्तक वाचलं तर खरोखर त्यांनी योग्य व्यक्तीची निवड केली असं मला म्हणावंसं वाटतंय. एक प्रश्न पडतोय मला. हे सगळं वाचत असताना खास करून मला प्रश्न तो पडला की तुम्ही आतापर्यंत रवींद्र कोल्हे झाले काय किंवा राजेश ठोंबरे यासारख्या हयात व्यक्तींचं चरित्र लिहिलंय मला वाटतं. आणि त्याच बरोबरीने आदरणीय आनंदीबाई जोशी यांचं पण चरित्र लिहिलेलं आहे आणि त्या हयात नव्हत्या किंवा आता भगिनी निवेदिता यांचं. तर खास करून तुम्हाला हयात असलेल्या व्यक्ती आणि म्हणजे गेलेल्या, निर्वतलेल्या अशांच्या बाबतीत चरित्र लिहिण्यामध्ये कुठलं लेखन आव्हानात्मक वाटतं जास्त करून आणि म्हणजे का? विचार केला तर असं वाटतं की दोन्ही लेखन सारखंच आव्हानात्मक आहे. कारण ज्या व्यक्ती हयात नसतात त्यांना अर्थातच आपल्याला प्रत्यक्षात भेटता येत नाही. त्यांच्यावर जे काही लिहिलं गेलंय, त्यांनी स्वतः लिहिलं असेल, बाकीच्यांनी लिहिलं असेल, पत्ररूपाने असेल, ते सगळ्याचं वाचन करायला लागतं, अभ्यास करायला लागतो. त्याच्यासाठी ग्रंथालयात जाऊन संशोधन करायला लागतं. काही गोष्टी तर आपल्याला प्रत्यक्ष पाहणं शक्यच नसतं. म्हणजे उदाहरणार्थ आता निवेदिताचं लंडन मधलं घर ते पाहणं शक्य नव्हतं. काहीतरी कल्पनाचित्र तिथे आपल्याला उभं करायला लागतं. परंतु त्याच्यासाठी कल्पनेची स्वैर भरारी मारून चालत नाही. कारण ज्या काळातलं ते व्यक्तिमत्व असतं त्या काळाला सुसंगत असं वर्णन करायला लागतं. मुख्य म्हणजे पुस्तकातले संवाद, संवादाची भाषा, त्यातली वाक्यरचना याच्यावर खूप काम करावं लागतं. हे झालं हयात नसलेल्या व्यक्तींविषयी.
ज्या व्यक्ती हयात असतात त्यांना प्रत्यक्ष भेटता येतं, बोलता येतं, त्यांची चालण्या बोलण्याची ढब आपल्याला टिपता येते, त्यांचे नातेवाईक मित्रमंडळी किंवा शिवाय त्यांच्यावर लिहिलेलं साहित्य हे आपल्यापाशी असतं. पण त्याच वेळी त्या व्यक्तीविषयी काही वाद प्रवाद असतात. त्यातलं नेमकं काय बरोबर आहे, काय चूक आहे, हे ऑब्जेक्टिव्हली टिपायला लागतं. आणि हयात व्यक्तींचं आयुष्य हे प्रवाही असतं. अजून ते पुढे काम करणार असतात. तर ती शक्यता काय असेल याचं भान चरित्र लिहिताना ठेवायला लागतं. आणि अजून एक महत्वाचा मुद्दा, व्यक्ती हयात असो किंवा नसो, आपण लिहितोय ते चरित्र एकांकी किंवा अतिरंजित होणार नाही याची पण काळजी घ्यायला लागते. ही सगळी आव्हानं पेलायला लागतात. अगदी खरंय. म्हणजे लेखिकेला किंवा लिहिणाऱ्याला किती कंगोऱ्यांनी त्या बरोबर. गोष्टीचा विचार करावा लागतो आणि हे आता असं मला समजतंय. पण हा सगळा विचार करत असताना नक्की तुम्हाला काहीतरी आव्हानांना सामोरं जायला लागलेलं असणार. बरोबर. कारण म्हणजे निवेदिता यांचं चरित्रातला एक छोटा भाग लिहायचा हो. तरी सुद्धा त्यांचं कार्य एवढं मोठं होतं, की खूप आव्हानं नक्कीच आली असतील तुमच्यापुढे. तर म्हणजे असं त्यातलं काही मला सांगू शकाल का? अगदी प्रामाणिकपणे सांगते, की भगिनी निवेदांविषयी मला अतिशय कमी माहिती होती. म्हणजे त्यांचा छबी पाहिलेली होती. पाहिलं की पांढरा शुभ्र पायगोळ झगा, गळ्यात रुद्राक्षाची माळ, डोक्याला रुमाल किंवा चेहऱ्यावर प्रसन्न हसू, हे आपल्याला चित्ररूपात भेटलेल्या होत्या त्या. किंवा त्या म्हणजे विवेकानंदांची शिष्या. विवेकानंदांनी त्यांच्यावर अगदी अपत्यवत प्रेम केलं होतं. वैदिक धर्माचा अभ्यास करण्यासाठी त्या भारतात आल्या होत्या. हे सगळं माहिती होतं. पण स्वातंत्र्य लढ्यात त्यांचा सहभाग याविषयी मला काहीच माहिती नव्हतं. त्यामुळे ते फार मोठं आव्हान होतं. त्याच्यासाठी मी त्यांनी लिहिलेले, भगिनी निवेदितांनी खूप लेखन केलेलं आहे. त्यांची पत्र, कविता, लेख मी वाचले. पण त्यामध्ये ब्रिटिशांविषयीचा राग, उद्वेग व्यक्त व्हायचा. पण स्वातंत्र्य लढ्याशी संबंधित असं काहीच नव्हतं. आणि ते साहजिकच होतं. म्हणजे कुणीही स्वातंत्र्य लढ्याशी संबंधित व्यक्ती लिखित स्वरूपात आपल्या नोंदी ठेवणं शक्यच नव्हतं. आणि त्यामुळे कुठून कसा मार्ग काढायचा हे प्रश्नचिन्ह होतं. मग त्यांच्यावरची अनेक पुस्तकं मी वाचली. आणि त्यावेळी मला आठवतंय की यशवंतराव लेले जे इतिहास आणि संस्कृतचे गाढे अभ्यासक आहेत, हं. त्यांची भेट घेण्याची संधी मला मिळाली. त्यांच्याशी वेळोवेळी चर्चा केली आणि या सगळ्यानंतर एक चित्र, स्वातंत्र्य लढ्यातील भगिनी निवेदितांचा सहभाग याविषयीचं चित्र स्पष्ट होत गेलं. खरंय. इतिहासामध्ये कधीतरी म्हणजे इतिहासाचा अभ्यास आपल्याला शाळेतही इतिहास विषय होता. त्यावेळेला आम्ही पण वाचलेलं आहे असं, की मार्गारेटा पहिलं निवेदितांचं नाव होतं, की मार्गारेटा. आणि मग खरंच मलाही हा प्रश्न पडलाय, की मार्गारेटाच्या निवेदिता त्या कशा काय झाल्या? हे जरा मला उलगडून सांगाल का आम्हाला? मार्गारेटेचा जन्म आयर्लंड मधला, मगाशी म्हटलं हो. तसं 1867 साली झाला. हं. त्यांचे आजोबा आणि वडील धर्मगुरू होते. त्यामुळे एक धार्मिक कामाचा त्यांचा संबंध आलेला होता. सेवा कार्यात त्यांना रस होता. परंतु त्याच वेळी धर्मातील संकुचित वृत्ती, कर्मकांड हे लक्षात आल्यावर त्या अस्वस्थ व्हायच्या आणि काहीतरी शाश्वत असं आपल्याला शोधायला पाहिजे, शाश्वत सत्य शोधायला पाहिजे असं त्यांना मनापासून वाटायचं. त्याने अनेक धर्मांचा अभ्यास केला. पुढे त्या शाळेतही काम करत होत्या. त्या निमित्ताने त्या लंडनला आल्या आणि तिथे पहिल्यांदा स्वामीजींचं, विवेकानंदांचं एक व्याख्यान ऐकायची संधी त्यांना मिळाली. हो. आणि ते ऐकताना ते अक्षरशः मंत्रमुग्ध होऊन गेल्या. म्हणजे ते काय बोलतायत, स्वामीजी जे बोलतायत ते सगळं कळत होतं त्यांना, अशातला भाग नव्हता. परंतु सगळ्या धर्मांविषयी त्यांचा जो उदार दृष्टिकोन होता तो त्यांना अतिशय भावला, त्यांच्या मनापर्यंत पोचला. आणि त्यांना क्षणभर असं वाटलं की आपण हिंदुस्थानातच जाऊन पोचलो आहोत. एखाद्या विहिरीपाशी, विहिरीकाठी डेरेदार झाडाखाली बसलो आहोत. सभोवताली साधू संन्यासी आहेत
आणि त्यांच्या व्याख्यानाचं भारूड घेऊनच त्या घरी गेल्या. मग जेव्हा जेव्हा लंडनला स्वामीजींचं व्याख्यान असायचं त्याला त्या आवर्जून जायच्या. पुढे दोघांच्यात पत्रव्यवहार सुरू झाला आणि स्वामीजींनी त्यांना सांगितलं की भारतातल्या स्त्रियांसाठी काम करायची माझी खूप इच्छा आहे आणि त्याच्यासाठी एका पुरुषाची नाही तर एका स्त्रीची मला गरज आहे. साहजिकच निवेदितांना हे अतिशय काम आवडणारं होतं कारण त्या शिक्षण क्षेत्राशीच संबंधित होत्या आणि त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन 1898 मध्ये त्या भारतात आल्या. भारतात आल्यावर स्वामीजींनी 2 महिन्यांनी त्यांना ब्रह्मचर्याची दीक्षा दिली आणि नंतर त्यांचं नाव निवेदिता असं ठेवलं आणि मार्गारेटची निवेदिता झाली. म्हणजे अतिशय छान रूपांतर त्यांचं झालं आणि मनापासून झालं आणि स्वामीजींच्या विचारांनी नुसतं भारतातली नव्हे पण बाहेरची लोक म्हणजे प्रभावित आणि एखादी स्त्री अशी प्रभावित होऊ शकते. हे अतिशय उत्तम उदाहरण आहे. तर तुम्ही आता बोलताना म्हणलात की आध्यात्मिक त्यांना बाजू होती थोडीशी आणि अध्यात्माचा त्यांचा अभ्यास होता. पण मग असं असताना त्या स्वातंत्र्य लढ्यात उतरावं असं त्यांना कशामुळे वाटलं? एक तर काय झालं, स्वामीजींबरोबर त्यांनी भारतभर प्रवास केला. अतिशय पराकोटीची गरिबी त्यांनी पाहिली. पण गरिबीत राहत असताना सुद्धा इथली माणसं किती सुसंस्कृत आहे, एकमेकांवर किती प्रेम करतायत हे त्यांच्या लक्षात आलं. त्यांना ते अतिशय मनापासून आवडलं. आणि त्याच वेळी प्लेगची साथ असो, दुष्काळ असो, अशा वेळी बंगालमध्ये जेव्हा या गोष्टी घडत होत्या तेव्हा लोकांची सेवा करण्यासाठी त्या लोकांच्यात मिसळत होत्या. आणि प्लेगच्या साथीमध्ये ब्रिटिश शिपाई जे दंडेलशाही करत होते, अरेरावी करत होते, या लोकांना इतकी तुच्छतापूर्वक वागणूक देत होते. त्यामुळे पहिल्यांदाच ब्रिटिशांबद्दल त्यांच्या मनात थोडा आकस निर्माण झाला. आणि पुढे काही अशा घटना घडत गेल्या. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर स्वामीजींची इच्छा होती की काश्मीरला एक हिंदू महाविद्यालयाची स्थापना करावी आणि तिथल्या महाराजांनी त्याच्यासाठी जमीनही दिली होती. पण ब्रिटिशांनी प्रशासकीय अडथळे निर्माण केले आणि शेवटी हा प्रस्ताव फेटाळून लावला. याचंच पुनरावृत्ती बेंगलोरला झाली. बंगलोरला जमशेदजी टाकताना असं वाटत होतं की विज्ञान विश्वविद्यालय इथे निर्माण व्हावं. कारण ब्रिटिशांनी जी शाळा सुरू केल्या त्या त्यांना फक्त इथे कारकून हवे होते म्हणून केल्या होत्या. म्हणजे कुठेतरी भारतातल्या लोकांनी उच्च शिक्षण घ्यावं हा हेतू त्यामागे नव्हताच. पण या प्रस्तावामध्ये सुद्धा इतक्या अटी ब्रिटिशांनी घातल्या, गव्हर्नमेंटनी घातल्या की तेही प्रत्यक्षात उतरू शकलं नाही. म्हणजे टाटानी 30 लाख रुपये त्या काळात देणगी दिली होती. पण हे सगळं डोळसपणे निवेदिता बघत होती आणि त्यांची ब्रिटिशांची एक अन्याय्य अशी वृत्ती तिच्या लक्षात आली. त्यांचं एक साम्राज्याचा आपला विस्तार करायचा आहे एवढाच त्यांचा भाव तिला कळत होता. आणि मग यातून स्वातंत्र्य लढा तर तिथे आपल्या इथे चालूच होता. त्यामुळे त्यात काहीतरी आपलंही योगदान असावं असं तिला प्रकर्षानं त्याच्यानंतर एक एक घटना अशा घडत गेल्या की तिला वाटायला लागलं. एकतर भारतातल्या स्त्रिया आणि स्वातंत्र्य लढ्यात किंवा ह्या सगळ्या ह्याच्यात कमी म्हणजे अगदी नगण्य हाताच्या बोटावर मोजण्या इतक्याच होत्या आणि त्याच्यातल्या त्यात बाहेरनं कुणीतरी आलेली स्त्री इतका विचार करते हे खरंच वंदनीय आहे. पण असा विचार करणाऱ्या स्वातंत्र्य लढ्यात काम करणाऱ्या या निवेदिता आणि त्यांनी रामकृष्ण मठापासून फारकत घेतली असं काहीतरी तुमच्या पुस्तकात उल्लेख आहे त्याचा. तर असं का घडलं असावं? काय झालं, स्वामीजींचं महानिर्वाण झाल्यानंतर त्यांच्या सर्व शिष्यांना वाटत होतं की भगिनी निवेदिता याच त्यांच्या उत्तराधिकारी असणार आहेत. परंतु झालं होतं काय, विवेकानंदांनी आपल्या नियमावलीत म्हणजे रामकृष्ण मठाच्या नियमावलीत असं लिहून ठेवलेलं होतं की मानवता आणि
अध्यात्म या 2 गोष्टींच्या पायावर याचं मठाचं कामकाज चालावं. राजकारणापासून हा पूर्णपणे दूर असावा हे निवेदिताला माहीत होतं. त्यामुळे तिच्या पुढे फार मोठा पेच निर्माण झाला. कारण एकीकडे स्वामीजींची शिकवण लोकांपर्यंत पोहोचवण्याची तिच्या मनाला तर ओढ होतीच, पण राजकारणापासून आपण दूर राहू शकणार नाही हेही तिला माहिती होतं. आणि तिच्यातलं हे जो निर्भीडपणा होता तोही बहुतेक स्वामीजींनी ओळखला होता. कारण मगाशी ज्या पत्राचा उल्लेख केलाय त्यात स्वामीजी म्हणाले होते की इथे मला एका स्त्रीची, एका सिंहिणीची गरज आहे. म्हणजे तिचं हे रूप आणि ती जसं जसं राजकारणात पडत होती तसं हे सिंहिणीचं रूप हळूहळू पुढे येत होतं. आणि झालं तर काय, विवेकानंद जायच्या आधी 4 दिवस ते एकमेकांच्या त्यांचा वार्तालाप चालू होता. आणि त्यावेळी भगिनी निवेदिता म्हणाली की शैक्षणिक प्रश्नापेक्षा दुसरा प्रश्न मला अधिक महत्वाचा वाटतो. आता स्वामीजींना दुसरा प्रश्न म्हणजे काय हे याची फोड करून सांगायची काही गरजच नव्हती. ते थोडा वेळ थांबले आणि ते म्हणाले की माझे तर नेत्र आता पहिल्या तीरावर लागले आहेत, त्यामुळे कुठल्याही समकालीन प्रश्नात किंवा ऐहिक प्रश्नात मला आता गुंतून पडायचं नाहीये. एवढंच ते म्हणाले होते. आणि त्याच्यानंतर काही दिवसात त्यांचं देहवासन झालं. पण त्याच्यानंतर मगाशी म्हटलं तसं निवेदिता पुढे मोठा पेच निर्माण झाला. मग तिने स्वामीजींच्या शिष्यांशी विचारविनिमय केला आणि रामकृष्ण मठापासून फारकत घ्यायचं ठरवलं. त्याच्या आधी तिने अमृत बाजार म्हणून तिथे एक पत्रिका चालत होती कलकत्त्यामध्ये, त्याच्यामध्ये निवेदन दिलं आणि त्याच्यानंतर ती मठापासून दूर झाली. पण तसं असूनही स्वामीजींच्या शिष्यांशी, तिच्या गुरुबंधूंशी तिचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध राहिले. म्हणजे एक मला प्रकर्षानं जाणवलं की निवेदिता खूप आग्रही होती पण दुराग्रही नव्हती. म्हणजे कुठे थांबावं, आपल्याला काय करावं हे तिला नेमकेपणी तिने जाणलं होतं. म्हणजे खरंय, तुम्ही म्हणलात आग्रही होती आणि दुराग्रही नव्हती. म्हणजे ह्याच्यातून मला तरी असं जाणवतं की कितीतरी संयमी असं त्यांचं व्यक्तिमत्व असावं. आध्यात्मिक बैठक होती, असल्यामुळे पक्की होती. ती खूपच सुजाण आणि संयमी असं खरंय. व्यक्तिमत्व असणार. मंडळी, मृणालिनी ताईंच्या बरोबरच्या गप्पा आपल्याला ऐकायला आवडतच आहेत, पण वेळेअभावी 2 भागात ह्या गप्पा आपल्याला ऐकता येतील. म्हणूनच दुसरा भाग लवकरच आपल्या भेटीला येत आहे. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, 1ला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.